आजचा व्हिडिओ खूप स्पेशल आणि वेगळा होणार आहे। तर आजच्या व्हिडिओचा टॉपिक जाणून घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहा। नमस्कार मंडळी, मी हर्षदा तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते तुमच्या आणि माझ्या म्हणजे आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे शुभम करोती। तर या चॅनलवर मी शेअर करणार आहे फॅशन, लाईफस्टाईल, ॲक्सेसरीज आणि त्या सगळ्यामध्ये माझी छोटीशी लाईफ। तर अशा वेगवेगळ्या विषयांवर मी आठवड्यातून एकदा व्हिडिओ घेऊन येणार आहे। जर तुम्हाला अशा विषयांमध्ये इंटरेस्ट असेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्याच्या बाजूच्या बेल आयकॉनला म्हणजे नोटिफिकेशनच्या घंटेला क्लिक करायला अजिबात विसरू नका। त्यामुळे मला नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी इन्स्पिरेशन मिळेल आणि तुम्हाला एक्झॅक्टली समजेल मी कधी व्हिडिओ अपलोड केला आहे ते। हा व्हिडिओ खूप वेगळा आणि स्पेशल होणार आहे। तर सुरू करूयात आजच्या व्हिडिओला। गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया। हो, अगदी बरोबर, हाच आहे आजचा आपला टॉपिक। गणपती बाप्पा म्हणजे आपल्या अख्ख्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत आणि आपल्या जीवाभावाचा मित्र। दरवर्षीप्रमाणे यंदाही आपल्या बाप्पाचं आगमन होणार आहे। आपल्या घरी बाप्पा विराजमान होणार आहे, यासाठी आपण वर्षभर वाट पाहतो। तो आपल्या घरी येणार आहे। 1.5 दिवस, 5 दिवस, 11 दिवस, दिवस कितीही असले तरी त्यामागची भावना मात्र एकच असते, ती म्हणजे आपल्या घरी येणाऱ्या बाप्पाचं स्वागत करायचं, त्याची मनोभावे सेवा करायची। तयार आहात की नाही या वर्षीचा गणेशोत्सव एकदम दणक्यात साजरा करण्यासाठी? आता या सगळ्यांमध्ये महत्त्वाचं म्हणजे बाप्पाची मूर्ती म्हणजेच प्रतिकृती। येस, ऑफकोर्स, बाप्पाची मूर्ती, त्याची उंची, त्याची बैठक, अशा सुंदर सुंदर मूर्त्यांमधून आपल्याला जी मनमोहक वाटते ती मूर्ती आपण आपल्या घरी विराजमान करतो, त्याची मनोभावे पूजा करतो। दरवर्षीप्रमाणे यंदाही आम्ही बऱ्याच कार्यशाळांना भेट दिल्या, तेथील सुंदर सुंदर लहान मोठ्या बाप्पांच्या मूर्त्या पाहिल्या आणि त्यातल्याच काही आणि शक्य तेवढ्या या व्हिडिओच्या मार्फत आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत। ही त्याची छोटीशी झलक।
यापैकी कोणती मूर्ती तुम्हाला आवडली आणि ती तुम्ही तुमच्या घरी विराजमान केली तर मला नक्की आवडेल आणि माझ्या छोट्याशा प्रयत्नांना यश आलं असं मी समजेन. सो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.